सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने तुम्हाला मी जे नवीन नवीन आठवड्याची 3 रेसिपी टाकत असते त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही म्हणजे एकही नवीन रेसिपी मिस नाही करणार. तर आज इथे मी झटपट बनवणार बुंदीचा रायता कसा बनवायचा ते इथे दाखवणार आहे. पुदिना न टाकता पण मिंट फ्लेवर याला द्यायचा आहे. तर ते मी इथे तुम्हाला याची ट्रिक सांगणार आहे, आयडिया सांगणार आहे. तर रेसिपी आपण चालू करूया. खूप छोटा व्हिडिओ आहे आणि रेसिपी खूप सोपी आहे, पटकन बनणारी आहे. तर यासाठी इथे बुंदी घेतलेली आहे. बुंदी ही सॉल्टेड न घेता मी सांगते पुढे तुम्हाला. त्यानंतर दही घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, थोडंसं जिरा पावडर आणि साखर इथे घेतलेली आहे. तर रायता आपण चालू करूया. त्यासाठी दही इथे मी इथे फेटून घेतलेलं आहे. रवीने व्यवस्थित फेटून घ्यायचे, प्लेन करून घ्यायचे याला पहिले. आणि त्यानंतर त्यामध्ये मी आता थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ बऱ्यापैकी कमी लागतं रायत्याला. त्यानंतर जिरा पावडर घालून घेणार आहे आणि साखर इथे मी घालून घेणार आहे. साखर ऑप्शनल आहे, नसेल घालायची तर तुम्ही नाही घालू शकता. आणि बुंदी जी मी इथे घेतलेली आहे ती मिंट फ्लेवर बुंदी मी मुद्दामून इथे वापरलेली आहे. जर तुमच्याकडे कधी पुदिना नसेल घरामध्ये तर तुम्ही ही मिंट फ्लेवर बुंदी वापरली तरी रायत्याला पुदिन्याचा वास पूर्ण लागून जातो. बऱ्याच वेळेस मी अशी आयडिया करते, पुदिना नसेल तर पुदिना फ्लेवरची बुंदी मी इथे वापरते. सॉल्टेड वापरायची असेल तर सॉल्टेड पण तुम्ही वापरू शकता. आणि बुंदी घालून याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये पाणी तुम्हाला घालायचं नाही आहे. जर आवश्यकता वाटली घट्ट झाला रायता तर 1/4 कप किंवा पाव कप पाणी तुम्ही घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही रायताची थिकनेस तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवायचा आहे. रायता सर्व करून घ्यायचा आहे. आता वाटीमध्ये घालून घेतलेला आहे. जिरा पावडर घातलेली आहे वरतून गार्निशिंगसाठी. परत थोडीशी बुंदी घालणार आहे इथे वरतून दिसण्यासाठी, कारण हा बुंदीचा रायता आहे. आणि त्यानंतर कोथिंबीर तुम्हाला असं आवडत असल्यास तुम्ही आतमध्ये पण जेव्हा रायता बनवता तेव्हा चिरून कोथिंबीर घालू शकता. आणि रायता तुमचा 2 मिनिटात बनवून तयार झालेला आहे. बिर्याणी, पुलाव, चपाती किंवा वरण भात सगळ्या गोष्टींसोबत हा रायता छान लागतो आणि टेस्टी पण लागतो. खारट गोड अशी याची चव आहे आणि बुंदीचा मिंटचा फ्लेवर त्याला लागलेला आहे. तर रायत्याची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या अशा झटपट छान आणि नवीन रेसिपीसोबत. बाय बाय.